Audio Jungle. Audio Jungle. हे कलियुग आहे शेठ, इथं जो माजतो तोच गाजतो. लावा ताकद. जय भीम, जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एक वेळा तुम्हा सर्वांचं आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या आजच्या व्हिडिओचा डेमो बघून तुम्हाला समजलंच असेल की आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो किती खास झाला आहे. आणि अशा प्रकारचा व्हिडिओ बनवण्यासाठी तुम्हाला अलाइट मोशन ॲप्लिकेशनचं लेटेस्ट व्हर्जन 3.6.2 त्याची गरज पडणार आहे, जेणेकरून तुम्हाला अलाइट मोशन ॲप्लिकेशनमध्ये प्रीसेट इम्पोर्ट करताना कसलीही अडचण येणार नाही. तर मित्रांनो, त्याची डाउनलोड लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. आणि सोबतच मी आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये इथे जे काही मटेरियल यूज केलं आहे त्याची लिंक तुम्हाला आपली ऑफिशियल वेबसाईट crazyeditor.blogspot.com वर भेटून जाईल. तर मित्रांनो, या वेबसाईटवर व्हिजिट करण्यासाठी सिंपली तुम्हाला गुगलवर सर्च करायचं आहे crazyeditor.blogspot.com किंवा त्याची लिंक तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तिथून तुम्ही सगळं काही मटेरियल इझिली डाउनलोड करू शकता. ठीक आहे, तर चला मित्रांनो, आता जराही वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओ एडिटिंग ट्युटोरियल व्हिडिओला सुरुवात करूया. ओके, तर मित्रांनो, आता मी इथं ओपन केला आहे अलाइट मोशन ॲप्लिकेशन. तर आता ओपन केल्यानंतर सर्वात पहिलं तुम्हाला करायचं काय, तर तुम्हाला इथं बीट मार्क आणि त्याच्यासोबत शेक इफेक्ट प्रोजेक्ट इम्पोर्ट करून द्यायचा आहे. ठीक आहे, तर हे प्रोजेक्ट इम्पोर्ट करण्यासाठी सिंपली तुम्हाला आपल्या वेबसाईटला व्हिजिट करायचं आहे, तिथून सिंपली तुम्हाला इम्पोर्ट करून द्यायचं आहे. ठीक आहे, ओके, तर आता मी सिंपली इथं प्रोजेक्टच्या ऑप्शनवर क्लिक करतो. तर इथं क्लिक केल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता बीट मार्क आणि त्याच्यासोबत मी इथं शेक इफेक्ट प्रोजेक्ट इथं इम्पोर्ट करून घेतला आहे. तर आता एवढं केल्यानंतर सिंपली तुम्हाला करायचं आहे, तर सर्वात पहिलं त्या प्रोजेक्टला तुम्हाला इथं ओपन करून द्यायचं आहे. ठीक आहे, तर आता बीट मार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर सिंपली तुम्ही बघू शकता की अशा प्रकारे मी तुम्हाला इथं बीट मार्क करून दिले आहेत. तर आता एवढं केल्यानंतर सर्वात स्टार्टिंगला यायचं आहे, प्लसवर क्लिक करायचा, इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन तर सिंपली ऑडिओच्या ऑप्शनवर क्लिक करून मी जे तुम्हाला इथं म्युझिक दिलं आहे ते म्युझिक तुम्हाला इथं ॲड करून द्यायचं आहे. ठीक आहे, ओके, तर मित्रांनो, हे वाला म्युझिक ॲड केल्यानंतर फायनली तुम्हाला करायचं काय, तर इथं एक मी लेअर ॲड केली आहे बीट बाय क्रेझी एडिटर. सिंपली त्या लेअरवर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि वरती डिलीटचं ऑप्शन सिलेक्ट करून ही लेअर तुम्हाला इथे डिलीट करून द्यायची आहे. ठीक आहे, तर मित्रांनो, आता एवढं केल्यानंतर सिंपली तुम्हाला इथं करायचं आहे काय, तर आता इथून तुम्ही इथं बघू शकता की अशा प्रकारे हे टेक्स्ट PNG मी तुम्हाला इथं ॲड करून दिले आहेत. तर सिंपली तुम्हाला पुढच्या बीटवर यायचं आहे, 4.10 सेकंदवर यायचं आहे, प्लसवर क्लिक करायचं आहे, इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन तर सर्वात पहिला जो फोटो असेल तो फोटो तुम्हाला इथं ॲड करून द्यायचा आहे. ठीक आहे, फोटो ॲड केल्यानंतर सिंपली तुम्हाला करायचं आहे काय, तर हा जो फोटो आहे तो फोटो परफेक्टली स्क्रीनमध्ये ॲडजस्ट करायचा आहे. तर त्याच्यासाठी तुम्हाला सिंपली खाली मूव्ह अँड ट्रान्सफरच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. पुन्हा तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करून लेफ्ट साईडला स्क्रॉल करून याला काय अशा प्रकारे परफेक्टली फुल टू स्क्रीन ॲडजस्ट करून द्यायचा आहे. आणि पुन्हा पहिल्या नंबरच्या ऑप्शनवर येऊन तुम्हाला करायचं आहे का, तर त्याला काय अशा प्रकारे इथं परफेक्टली सेट करून बॅक यायचं आहे. आणि पुन्हा पुढच्या बीटवर येऊन जे काय राईट साईडला भाग आला असेल तो तुम्हाला इथं ट्रिम टू राईट करून द्यायचा आहे. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्हाला पुढचा फोटो देखील मी इथं ॲडजस्ट करून दाखवतो. ठीक आहे, तर आता मी इथं हा वाला जो फोटो आहे तो फोटो मी इथं ॲड करतो. फोटो ॲड केल्यानंतर सिंपली पुन्हा एकदा तुम्हाला या फोटोला काय अशा प्रकारे इथं परफेक्टली फुल टू स्क्रीन ॲडजस्ट करायचं आहे. पुन्हा बॅक यायचं आहे. बॅक केल्यानंतर वरती तुम्हाला हे वाला जे ॲरोचं आयकॉन दिसते त्यावर क्लिक करून पुढच्या बीटवर यायचं आहे आणि जे काही राईट साईडला भाग आला असेल तो तुम्हाला इथं ट्रिम टू राईट करून द्यायचा आहे. ठीक आहे, तर मित्रांनो, काय अशा प्रकारे तुम्ही इथं बघू शकता मी शेवटपर्यंत तुम्हाला इथं बीट मार्क करून दिले आहेत. तर सिंपली तुम्हाला फोटो ॲड करायचा आहे आणि जे काही राईट साईडला भाग आला असेल तो तुम्हाला इथं ट्रिम टू राईट करत राहायचा आहे. ठीक आहे, तर काय अशा प्रकारे ही जी प्रोसेस आहे ती प्रोसेस तुम्हाला इथे शेवटपर्यंत करत द्यायची आहे. ठीक आहे, आणि सोबतच तुम्ही हे वाला जे ॲरोचं आयकॉन आहे ते देखील नक्की यूज करा, जेणेकरून तुम्हाला फोटो ॲडजस्ट करताना सोपं पडेल. ठीक आहे, तर आता सिंपली मी याला ट्रिम टू राईट करून देतो. ठीक आहे, तर काय अशा प्रकारे मी शेवटपर्यंत फोटो देखील ॲडजस्ट करून देतो. ठीक आहे, तर मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकता काय अशा प्रकारे या म्युझिकमध्ये जेवढे काही बीट होते त्या बीटनुसार मी इथं फोटो ॲडजस्ट करून दिले आहे. ठीक आहे, तर तुम्हाला पण काय अशा प्रकारे मी सांगितलेली प्रोसेस तुम्हाला फॉलो करायची आहे आणि हे जे काही फोटो आहेत ते फोटो तुम्हाला इथं ॲडजस्ट करून द्यायचे आहे. ठीक आहे, तर मित्रांनो, आता एवढं केल्यानंतर सिंपली तुम्हाला करायचं आहे काय, तर आता इथं 4.10 सेकंदवर यायचं आहे. ठीक आहे, 4.10 सेकंदवर येऊन प्लसवर क्लिक करायचा, इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन तर इथे एक ब्लॅक शॅडो PNG आहे ते PNG तुम्हाला इथं ॲड करून द्यायचा आहे. ठीक आहे, तर मित्रांनो, हा वाला PNG ॲड केल्यानंतर सिंपली तुम्हाला खाली मूव्ह अँड ट्रान्सफरच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. पुन्हा तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करून लेफ्ट साईडला स्क्रॉल करून याला तुम्हाला काय अशा प्रकारे परफेक्टली सेट करायचं आहे. पुन्हा बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर तुम्हाला शेवटला यायचं आहे आणि त्याला तुम्हाला काय अशा प्रकारे इथं एक्सपांड करून द्यायचं आहे. ठीक आहे, तर मित्रांनो, आता एवढं केल्यानंतर पुन्हा तुम्हाला करायचं आहे काय, तर आता पुन्हा 4.10 सेकंदवर यायचं आहे. ठीक आहे, प्लसवर क्लिक करायचं आहे, इमेज अँड व्हिडिओमध्ये. तर आता इथं तुम्हाला एक टेक्स्ट PNG ॲड करायचा आहे. ठीक आहे, तर हा वाला PNG मी ॲड करतो. PNG ॲड केल्यानंतर सिंपली
तुम्हाला खाली मूव्ह अँड ट्रान्सफरवर क्लिक करायचं आहे. पुन्हा तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करून त्याला तुम्हाला कशा प्रकारे एवढं मी बारीक करून देतो. ठीक आहे. आणि पहिल्या नंबरच्या ऑप्शनवर येऊन त्याला तुम्हाला इथं परफेक्टली मधोमध सेट करून द्यायचा आहे. ठीक आहे. आता पुन्हा बॅक यायचा आहे. बॅक आल्यानंतर शेवटला येऊन तुम्हाला इथं हे वाला जे ऑप्शन दिसते ते ऑप्शन सिलेक्ट करून त्याला तुम्हाला कशा प्रकारे इथं एक्सपांड करून द्यायचा आहे. ठीक आहे. तर मित्रांनो आता एवढं केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं करायचं आहे. तर आता इथं तुम्हाला 18 सेकंदवर यायचं आहे. ठीक आहे. तर मित्रांनो 18 सेकंदवर येऊन सिम्पली त्या PNGवर क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला याला दोन भागामध्ये कशा प्रकारे मधोमध स्प्लिट करून द्यायचं आहे. ठीक आहे. तर आता एवढं केल्यानंतर आता पुन्हा मी लेफ्ट साईडला स्क्रॉल करतो आणि आता मी इथं 6.15 सेकंदवर येतो. ठीक आहे. 6.15 सेकंदवर येऊन सिम्पली पुन्हा एकदा तुम्हाला त्या इमोजीवर त्या टेक्स्ट PNGवर क्लिक करायचं आहे आणि पुन्हा याला देखील तुम्हाला कशा प्रकारे इथं दोन भागामध्ये स्प्लिट करून द्यायचं आहे. ठीक आहे. तर आता एवढं केल्यानंतर पुन्हा मी आता इथं 8.27 वर येतो. तर मित्रांनो 8.27 वर येऊन पुन्हा एक वेळा तुम्हाला त्या PNGवर क्लिक करायचं आहे आणि पुन्हा याला देखील तुम्हाला कशा प्रकारे इथं स्प्लिट करून द्यायचं आहे. ठीक आहे. तर मित्रांनो तुम्ही इथं बघू शकता हा जो PNG आहे तो मी इथं स्प्लिट करून दिला आहे. ठीक आहे. तर आता एवढं केल्यानंतर सिम्पली तुम्हाला करायचं आहे काय, तर आता आपण इथं जेवढे काही फोटो आणि त्याच्यासोबत PNG ॲड केले आहेत त्या PNGमध्ये तुम्हाला इथं इफेक्ट अप्लाय करून द्यायचे आहे. तर सिम्पली बॅक यायचं आहे आणि पुन्हा एक वेळा तुम्हाला त्या शेक इफेक्ट प्रोजेक्टला इथं ओपन करून द्यायचा आहे जो की तुम्ही आता इम्पोर्ट करून घेतला आहे. ठीक आहे. तर हा प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर तुम्हाला करायचं आहे काय, तर सर्वात पहिला जो फोटो आहे त्या फोटोवर क्लिक करायचा आहे. पुन्हा इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथले इफेक्ट कॉपी करायचे आहेत. पुन्हा बॅक यायचा आहे. बॅक आल्यानंतर आता जो प्रोजेक्ट आपण बनवत होतो त्या प्रोजेक्टला तुम्हाला इथं ओपन करून द्यायचा आहे. ठीक आहे. तर मित्रांनो हा प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं करायचं आहे काय, तर आता 4.10 सेकंडच्या पुढे जो पहिला फोटो आहे त्या पहिल्या फोटोवर मी इथं क्लिक करतो. ठीक आहे. पुन्हा इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथं हा इफेक्ट अप्लाय करून द्यायचा आहे. ठीक आहे. तर मित्रांनो काय अशा प्रकारे आपण इथं जी टिक लावली आहे 6.15 तिथपर्यंत इथे जेवढे काही फोटो आहेत त्या फोटोमध्ये तुम्हाला हा वाला इफेक्ट अप्लाय करून द्यायचा आहे. ठीक आहे. तर चला मित्रांनो मी जवळपास 6.15 सेकंडपर्यंत इथे जेवढे काही फोटो आहेत त्या फोटोमध्ये मी इफेक्ट अप्लाय करून देतो. ठीक आहे. ओके. तर मित्रांनो तुम्ही इथं बघू शकता का अशा प्रकारे 6.15 सेकंडपर्यंत मी या फोटोमध्ये इफेक्ट अप्लाय करून दिले आहेत. तर आता एवढं केल्यानंतर सिम्पली बॅक यायचं आहे आणि पुन्हा एक वेळा तुम्हाला त्या शेक इफेक्ट प्रोजेक्टला इथं ओपन करून द्यायचं आहे. ठीक आहे. ओपन केल्यानंतर पुन्हा लेफ्ट साईडला स्क्रॉल करायचं आहे. दुसऱ्या फोटोवर क्लिक करायचं आहे. इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथले इफेक्ट कॉपी करायचे आहेत. पुन्हा बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आता जो प्रोजेक्ट आपण बनवत होतो त्या प्रोजेक्टला तुम्हाला इथं ओपन करून द्यायचं आहे. ठीक आहे. ओपन केल्यानंतर सिम्पली तुम्हाला करायचं काय 6.15 सेकंडच्या पुढं यायचं आहे. ठीक आहे. सिम्पली पहिल्या फोटोवर क्लिक करायचं आहे. पुन्हा इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथं हा इफेक्ट अप्लाय करून द्यायचा आहे. ठीक आहे. तर मित्रांनो काय अशा प्रकारे आपण इथं जी टिक लावली आहे 18 सेकंड तिथपर्यंत इथं जेवढे काही फोटो आहेत त्या फोटोमध्ये तुम्हाला शेक इफेक्ट अप्लाय करून द्यायचा आहे. ठीक आहे. तर चला मित्रांनो मी जवळपास 18 सेकंडपर्यंत मी इथं जेवढे काही फोटो ॲडजस्ट केले आहेत त्या फोटोमध्ये मी हा वाला शेक इफेक्ट अप्लाय करून देतो. ठीक आहे. मित्रांनो तुम्ही इथं बघू शकता का अशा प्रकारे 6.15 पासून ते 18 सेकंडच्या मध्ये इथं जेवढे काही फोटो होते त्या फोटोमध्ये मी हा वाला इफेक्ट अप्लाय करून दिला आहे. तर आता एवढं केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं करायचं आहे का, तर 18 सेकंडच्या पुढे जो सर्वात पहिला जो फोटो आहे त्या फोटोवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. पुन्हा इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथं हा इफेक्ट अप्लाय करून द्यायचा आहे. ठीक आहे. तर मित्रांनो आता एवढं केल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता का अशा प्रकारे इथं जेवढे काही शॉर्ट ड्युरेशनचे म्हणजे कमी साईजचे फोटो आहेत त्या फोटोमध्ये तुम्हाला इफेक्ट अप्लाय करून द्यायचा आहे. ठीक आहे. चला मित्रांनो मी जवळपास 18 सेकंडच्या पुढे इथं जेवढे काही शॉर्ट ड्युरेशनवाले फोटो आहेत त्या फोटोमध्ये मी इफेक्ट अप्लाय करून देतो. ठीक आहे. तर मी जवळपास शेवटपर्यंत या फोटोमध्ये इफेक्ट अप्लाय करून देतो. ठीक आहे. तर मित्रांनो तुम्ही इथं बघू शकता का अशा प्रकारे 18 सेकंडच्या पुढे जे शॉर्ट ड्युरेशनवाले फोटो होते त्या फोटोमध्ये मी इफेक्ट अप्लाय करून दिला आहे. तर आता एवढं केल्यानंतर पुन्हा एक वेळा तुम्हाला इथं बॅक यायचं आहे आणि त्या शेक इफेक्ट प्रोजेक्टला इथं ओपन करून द्यायचा आहे. ठीक आहे. ओपन केल्यानंतर आता फायनली जो शेवटचा फोटो आहे त्या शेवटच्या फोटोवर तुम्हाला क्लिक करायचा आहे. पुन्हा इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथले इफेक्ट कॉपी करायचे आहेत. पुन्हा बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आता जो प्रोजेक्ट आपण बनवत होतो त्या प्रोजेक्टला तुम्हाला इथं ओपन करून द्यायचा आहे. ठीक आहे. तर मित्रांनो हा प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर सिम्पली तुम्हाला करायचं आहे काय, तर आता 18 सेकंदवर यायचं आहे. ठीक आहे. ओके. तर मित्रांनो आता तुम्हाला इथं करायचं आहे काय, तर 18 सेकंडच्या पुढे ज्या फोटोची ड्युरेशन म्हणजे लॉंग ड्युरेशन आहे त्या फोटोमध्ये तुम्हाला इफेक्ट अप्लाय करून द्यायचे आहे. ठीक आहे. तर चला मित्रांनो इथं जेवढे काही फोटो राहिलेले आहेत त्या फोटोमध्ये मी इफेक्ट अप्लाय करून देतो. ठीक आहे. तर मित्रांनो इथं 18 सेकंडच्या पुढे ज्या फोटोमध्ये इफेक्ट अप्लाय करायचे राहिले आहेत त्या फोटोमध्ये तुम्हाला शेक इफेक्ट अप्लाय करून द्यायचा आहे. ठीक आहे. ओके. तर मित्रांनो तुम्ही इथं बघू शकता का अशा प्रकारे 18 सेकंडच्या पुढे जेवढे काही फोटो होते तिथं देखील मी इफेक्ट अप्लाय करून दिले आहेत. तर आता एवढं केल्यानंतर सिम्पली पुन्हा एक वेळा तुम्हाला बॅक यायचं आहे आणि त्या शेक इफेक्ट प्रोजेक्टला इथं ओपन करून द्यायचा आहे. ठीक आहे. तर हा प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं करायचं आहे काय, तर इथं जो टेक्स्ट PNG आपण ॲड केला आहे त्या PNGवर क्लिक करायचं आहे. पुन्हा इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथले इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचे आहेत. पुन्हा बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आता जो प्रोजेक्ट आपण बनवत होतो त्या प्रोजेक्टला तुम्हाला इथं ओपन करून द्यायचा आहे. ठीक आहे. तर मित्रांनो हा प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर सिम्पली तुम्हाला करायचं 6.15 सेकंद राहायचं आहे. त्या PNGवर क्लिक करायचं आहे. पुन्हा इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथं हा इफेक्ट अप्लाय करून द्यायचा आहे. ठीक आहे. हा इफेक्ट अप्लाय केल्यानंतर सिम्पली इथून बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आता सिम्पली तुम्हाला इथं 18 सेकंदवर यायचं आहे. ठीक आहे. तर मित्रांनो 18 सेकंदवर येऊन पुन्हा त्या PNGवर क्लिक करायचं आहे. पुन्हा इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथं हा इफेक्ट अप्लाय करून द्यायचा आहे. ठीक आहे. तर आता एवढं केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं करायचं आहे काय, सर्वात स्टार्टिंगला यायचं आहे.
प्लसवर क्लिक करायचा, इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर इथं हा वाला जो बॅकग्राऊंड ओव्हरले आहे तो ओव्हरले तुम्हाला इथे ॲड करायचा आहे. याला तुम्हाला मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये येऊन तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनवर येऊन परफेक्टली फुल टू स्क्रीन ॲडजस्ट करायचा आहे. पुन्हा ब्लेंडिंग आणि ओपॅसिटीमध्ये येऊन लायटरमध्ये येऊन याला तुम्हाला स्क्रीनवर सेट करायचा आहे. स्क्रीनवर सेट केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं 4.10 सेकंडच्या पुढं जो काही भाग आला आहे तो तुम्हाला इथं ट्रिम टू राईट करून द्यायचा आहे. ठीक आहे, तर मित्रांनो आता एवढं केल्यानंतर सिम्पली तुम्हाला करायचं आहे का त्याला पकडून सिम्पली तुम्हाला काय अशा प्रकारे इथं आपण जेवढे काही टेक्स्ट बेंच ॲड केले होते त्याच्या खाली तुम्हाला असं ॲडजस्ट करून द्यायचं आहे. ठीक आहे, तर बघू शकता का अशा प्रकारे मी त्याला इथं ॲडजस्ट करून दिला आहे. तर फायनली तुम्हाला आणखी एक वेळे त्याला पकडायचं आहे आणि ते सिम्पली त्याला शेवटला असं ॲडजस्ट करून द्यायचं आहे. ठीक आहे, तर आता एवढं केल्यानंतर तुम्हाला इथे करायचं आहे काय, तर आता पुन्हा तुम्हाला इथे 4.10 वर यायचं आहे, प्लसवर क्लिक करायचा, इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर इथे एक ओव्हरले इफेक्ट आहे ते ओव्हरले इफेक्ट तुम्हाला इथे ॲड करून द्यायचा आहे. ठीक आहे, ओके. तर मित्रांनो हे वाला टेम्पलेट ॲड केल्यानंतर सिम्पली तुम्हाला खाली मूव्ह अँड ट्रान्सफरच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. पुन्हा तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करून तुम्हाला थोडंसं लेफ्ट साईडला स्क्रॉल करायचं आहे. पुन्हा बॅक यायचं आहे, ब्लेंडिंग अँड ओपॅसिटीमध्ये येऊन लायटरमध्ये येऊन याला स्क्रीनवर सेट करायचं आहे. पुन्हा आता तुम्हाला शेवटला यायचं आहे. ठीक आहे, शेवटला येऊन जे काही इथे राईट साईडला भाग आला असेल सिम्पली पहिल्यांदा इथून बॅक यायचं आहे आणि जो काही राईट साईडला भाग आला असेल तो तुम्हाला इथं ट्रिम टू राईट करून द्यायचा आहे. ठीक आहे, तर आता एवढं केल्यानंतर मी पुन्हा एक वेळ इथं बॅक येतो आणि त्या शेक इफेक्ट प्रोजेक्टला मी इथं ओपन करून देतो. ठीक आहे, तर मित्रांनो या प्रोजेक्टला ओपन केल्यानंतर सर्वात स्टार्टिंगला तुम्हाला इथे एक रेक्टँगल नावाची जी लेअर आहे लेअरवर तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. पुन्हा इथे तुम्हाला हे वाला जे ऑप्शन दिसते ते ऑप्शनवर क्लिक करून तुम्हाला कॉपी लेअर नावाचं जे ऑप्शन आहे ते ऑप्शन तुम्हाला इथे सिलेक्ट करून द्यायचं आहे. ओपन केल्यानंतर तुम्हाला इथं शेपवाली जी लेअर दिसते त्या लेअरवर तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे आणि पुन्हा तुम्हाला या ऑप्शनवर क्लिक करून तुम्हाला कॉपी लेअर नावाचं ऑप्शन सिलेक्ट करून द्यायचं आहे. पुन्हा बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आता जो प्रोजेक्ट आपण बनवत होतो त्या प्रोजेक्टला तुम्हाला इथं ओपन करून द्यायचं आहे. ठीक आहे, ओपन केल्यानंतर आता सिम्पली तुम्हाला इथे 4.10 सेकंदवर यायचं आहे. ठीक आहे, 4.10 सेकंदवर येऊन सिम्पली त्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. पुन्हा त्याच ऑप्शनवर क्लिक करून तुम्हाला इथं पेस्ट लेअर नावाचं ऑप्शन सिलेक्ट करून द्यायचं आहे. ठीक आहे, तर आता एवढं केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं शेवटला यायचं आहे. ओके, तर शेवटला येऊन सिम्पली तुम्हाला त्या लेअरवर क्लिक करायचं आहे आणि जे काही राईट साईडला भाग आला असेल तो तुम्हाला इथं ट्रिम टू राईट करून द्यायचा आहे. ठीक आहे, आणि आता पुन्हा बॅक यायचा आहे. बॅक आल्यानंतर आपण इथं जो ओव्हरले इफेक्ट ॲड केला होता त्या ओव्हरले इफेक्टला पकडून सिम्पली असं वरती ॲडजस्ट करून द्यायचं आहे. ठीक आहे, तर मित्रांनो बघू शकता का अशा प्रकारे आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ इथं फायनली रेडी झाला आहे. तर सिम्पली वरती दिलेल्या चौकनी आयकॉनवर क्लिक करून आपल्या आजच्या व्हिडिओला एक्सपोर्ट करून द्यायचा आहे. ठीक आहे, तर मित्रांनो हाच होता आजचा व्हिडिओ. हा व्हिडिओ तुम्हाला जराही आवडला असेल तर आपल्या आजच्या व्हिडिओला एक लाईक करा. तर भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.